हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहे संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत आंबटचुक्याची गावरान पद्धतीची भाजी कशी बनवायची। ही मी सोलापूरमध्ये असताना एका आजींकडून शिकली आहे, तर नक्की घरी ट्राय करून बघा। ही तुम्ही भाकरी बरोबर भाताबरोबर खाऊ शकता। तर त्यासाठी आंबट चुका ही भाजी घ्यायची आहे। ती थोडीशी पालकासारखी दिसते आणि चवीला थोडीशी आंबट असते। तर अशा पद्धतीने ती निवडून घ्यायची आहे। पालकाची पाने ही थोडीशी सेपरेट असतात, पण तुम्ही बघू शकता आंबट चुक्याची पाने ही अशी असतात आणि ही स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण ही बारीक बारीक कापून घ्यायची आहे। आंबट चुका हा थोडासा आंबट असतो, चवीला आंबट असतो, म्हणून यामध्ये थोडासा पालकसुद्धा घातला जातो। पण आज आपण फक्त आंबट चुक्याचीच भाजी बघणार आहोत। तर अशा पद्धतीने आपण तो बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे। तो मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि कापल्यानंतर आपण हा कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत। तुम्ही डायरेक्टली कुकरमध्ये सुद्धा हा शिजवू शकता। इथे मी थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी चणा डाळ 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवली होती। म्हणजे 2 चमचे चणा डाळ आणि 2 चमचे शेंगदाणे अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि ते मस्त अशी भिजले आहेत, तुम्ही बघू शकता आणि खूप छान चव आपल्या भाजीला येते। तर आपण कुकरच्या भांड्यामध्ये भाजी टाकून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण डाळ आणि शेंगदाणे घालूया। तर यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे जे आपण डाळ आणि शेंगदाणे भिजत ठेवले होते तेच पाणी यामध्ये घातलं आहे आणि अर्धा कप पाणी इथे घ्यायचं आहे आणि कुकरला लावून आपण कमीत कमी याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहे। जर तुम्हाला भात लावायचा असेल तर तुम्ही डब्यामध्ये भातसुद्धा लावू शकता। तर अशा पद्धतीने मी 2 शिट्ट्या करून घेतल्या आहे आणि हे आपण चमच्याच्या साहाय्याने थोडंसं घोटून घेऊया, जेणेकरून चणा डाळीचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये छान उतरेल। आणि 2 शिट्ट्यांमध्ये हे छान असे शिजलं आहे। आता आपण फोडणी तयार करून घेऊया। तर त्यासाठी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे, ठेचलेलं लसूण। तो छान असा परतू द्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण एक साहित्य ॲड करूया। तर लसूणसुद्धा आपला छान ब्राऊन झाला आहे, तुम्ही बघू शकता त्याची चव खूप छान येते। त्यानंतर 2 चमचे इथे मी बेसन घेतलं आहे आणि ते आपण खमंग असं यामध्ये परतवून घ्यायचं आहे। तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये भिजवून आणि मग नंतर भाजीमध्ये टाकलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने ते भाजल्याने भाजीला खूप छान चव येते। म्हणून हे थोडंसं भाजून घ्या आणि त्यानंतर आपण त्यामध्ये शिजवलेली जी भाजी आहे ती लगेचच घालायची आणि पटपट असं हे मिक्स करत राहायचं आहे। अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही ज्वारीच्या कडक भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता। त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। तर आपण सुरुवातीला पाणी ॲड करूया। तर इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे आणि हे शिजल्यानंतर थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होईल, म्हणून इतपत पातळसर ती ठेवायची आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया। त्यामध्ये 1 गुळाचा खडा घालायचा आहे, कारण आंबट चुका भाजी ही थोडीशी आंबट असते। 1 ते 2 मिनिटे छान उकळू द्यायची आहे आणि इथे आपण छोटीशी फोडणी तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घ्यायचं। त्यामध्ये टाकायचे आहे जिरे, थोडासा ठेचलेला लसूण। आपण लसूण सुरुवातीला सुद्धा वापरला होता आणि आत्तासुद्धा थोडासा वापरला आहे। त्यानंतर थोडासा हिंग, लाल सुक्या मिरच्या आणि चवीनुसार लाल तिखट। या भाजीमध्ये हळद पडत नाही, पण तुम्हाला हवी असेल तर चिमूटभर तुम्ही यामध्ये घालू शकता। आता ही फोडणी आपण भाजीवर टाकायची आहे आणि आपली भाजी रेडी होईल। तर पुन्हा 2 ते 3 मिनिटे उकळू द्या आणि उकळी आल्यानंतर ही भाजी आपली तयार होईल। जर लागल्यास तुम्ही यामध्ये पालकाची भाजीसुद्धा ॲड करू शकता। मस्त गरमागरम भाकरी आणि गरमागरम भाताबरोबर सर्व्ह करा, अतिशय टेस्टी लागते। आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।